हा पडला ना रिंगा बाहेर काढा जे बी ओरिजिनल आहे का पहिला कोणता आपला काय माहिती त्यावर नावच नाही त्यावरती दिसणार आता काळा पुढं झालं ते पण हा काय लॉक आहे का नट हां सेन्सर कुठं ह्याला कुठं सेन्सर आहे सेन्सर म्हणजे ते एक आरती घेते आर्थिंग येते का चांगला आहे का गेला आहे गेला ना नसला का लोकेटिंग पिन आहे ना त्याला ओरिंग टाकली का सॉरी सर्किट टाकली का त्याला